मी बिबट्यावर एक कविता केली, ती आता तुम्हाला बोलू म्हणून दाखवते. काय बाई सांगू सांगू तरी किती, जिकडं तिकडं ऊसाची शेती. सहज फिरायला गेलो रात्री, मनात भरली बिबट्याची भीती. जिकडं तिकडं ऊसाची शेती. रात्री पिंजरं लावल्यात म्हणते ती, एकही बिबट्या नाही आला हाती. जिकडं तिकडं ऊसाची शेती. दिवसा ढवळ्या लावले पिंजरे किती, बिबटे हिंडत्यात मधाणे रात्री. शेळ्या मेंढ्या खाल्ल्या किती, जिकडं तिकडं ऊसाची शेती. गोठ्यामध्ये गाई गुरं, बिबटे वडून नेत्यात वासरं. उघड्या डोळ्यांनी पाहायचं किती, जिकडं तिकडं ऊसाची शेती. दूर रानात आमची घरं, शाळेत जातात लहान लहान पोरं. जीव घेऊन त्यांनी पळायचं किती, जिकडं तिकडं ऊसाची शेती. एकाच गावात बहीण भाऊ, बोंबे त्यांचं आडनाव. वाघाने घातली झपट, आरडाओरडा केला किती, जिकडं तिकडं ऊसाची शेती. आई बाप झोडीत्यात उराडं, ऊसात घावली नुसतीच हाडकं. बाळा बाळा म्हणून हाका मारत्यात किती, जिकडं तिकडं ऊसाची शेती. सरकार म्हणतंय भरपाई देऊन देतील किती, वंशाचा दिवा विझवली बत्ती. जिकडं तिकडं ऊसाची शेती. वनरक्षक फिरत्यात खरं, बिबट मादीची सुरक्षित पोरं. माणिक डोहाला करत्यात भरती, जिकडं तिकडं ऊसाची शेती. सरकार म्हणते लावले कॅमेरे, बिबटे पळत्यात दूर घुरघुर ऐकू येती त्यांची. धडधड उडती शेतकऱ्याची छाती, जिकडं तिकडं ऊसाची शेती. सरकार पिसाळलं का बिबटे पिसाळलं कळना काही, जागी हो ग भवानी आई, जागी हो ग भवानी आई. तुझ्या चरणी मस्तक ठोई.